आता आपण व्हर्च्युअल बॉक्स इन्स्टॉल करूया. याच्यासाठी प्रथम व्हर्च्युअल बॉक्स डॉट ऑर्ग या वेबसाईटवर जा. या ठिकाणी आपल्याला निळ्या रंगाचा एक बॉक्स दिसतो, पण याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला डाउनलोडचे लिंक दिसत नाही. त्यामुळे डाव्या बाजूला दिसत असलेल्या यादीमध्ये डाउनलोड्स या लिंकवर क्लिक करा. आता या नवीन पानावर आपल्याला व्हर्च्युअल बॉक्स बायनरीज असे लिहिलेले दिसून येते. जर तुमच्या कॉम्प्युटरवर विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम असेल तर या ठिकाणी त्याच्यासाठी व्हर्च्युअल बॉक्स फॉर विंडोज होस्ट्स असे लिहिलेले आहे. त्याच्या समोर x86/AMD64 असे लिहिलेले आहे. या ठिकाणी क्लिक करा. तुम्हाला विंडोजवर इन्स्टॉल करण्यासाठी व्हर्च्युअल बॉक्सचे सॉफ्टवेअर डाउनलोड करता येईल. आता या ठिकाणी आपल्याला एक नवीन बॉक्स उघडलेला दिसून येतो. तर या ठिकाणी वर पहा, येथे डाउनलोड्स असे लिहिलेले आहे, म्हणजे ही फाईल तुमच्या डाउनलोड्सच्या फोल्डरमध्ये सेव्ह होईल. आता या ठिकाणी सेव्हवर क्लिक केल्यानंतर याचे डाउनलोड सुरू होईल. स्क्रीनच्या डावीकडे खालील बाजूला या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड होत असलेले दिसून येईल. डाउनलोड पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याची तशी सूचनाही मिळेल. या ठिकाणी व्हर्च्युअल बॉक्सचे डाउनलोड पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला लगेच व्हर्च्युअल बॉक्स इन्स्टॉल करायचं असेल तर याच्यावर क्लिक करा. तर त्याची इन्स्टॉलेशन विंडो ओपन होईल. आता आपल्याला ब्राउझरचा विंडो बंद करण्यास हरकत नाही आणि आपण इन्स्टॉलेशनच्या विंडोमध्ये नेक्स्टवर क्लिक करू आणि त्याच्यानंतर परत एकदा नेक्स्टवर क्लिक करू. परत एकदा नेक्स्टवर क्लिक करू आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याला वार्निंग नेटवर्क इंटरफेसेस असे लिहिलेले दिसते. तर या ठिकाणी देखील आपल्याला यसवर क्लिक करायचे आहे आणि परत एकदा शेवटी इन्स्टॉल या बटणावर क्लिक करायचे. डू यू वॉन्ट टू अलाव धिस ॲप टू मेक चेंजेस टू युअर डिव्हाइस? यस, यसच्या बटणावर क्लिक करा. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अशी सूचना दिसते, ऑरेकल VM व्हर्च्युअल बॉक्स इन्स्टॉलेशन इज कम्प्लीट. आता आपण फिनिश या बटणावर क्लिक करू. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक माहितीचे पान उघडलेले दिसून येते. याला आपण मिनिमाइज करू आणि आपल्याला डेस्कटॉपवर या ठिकाणी ऑरेकल VM व्हर्च्युअल बॉक्स या नावाचा शॉर्टकट तयार झालेला दिसून येतो. त्याचबरोबर विंडोच्या मेनूमध्ये गेल्यानंतर आपण मेनूमध्ये जर पाहिले तर ओ या अक्षराखाली ऑरेकल VM व्हर्च्युअल बॉक्स या नावाचे फोल्डर तयार झालेले आहे आणि या ठिकाणी ऑरेकल VM व्हर्च्युअल बॉक्स त्याचबरोबर त्याचे यूजर मॅन्युअल देखील आपल्याला येथे दिसून येते. तर अशा रीतीने आपण ऑरेकल व्हर्च्युअल बॉक्स इन्स्टॉल करू शकतो. व्हर्च्युअल बॉक्स स्टार्ट करण्यासाठी डेस्कटॉपच्या शॉर्टकटवर डबल क्लिक करा तर रिकामा व्हर्च्युअल बॉक्सचा विंडो आपल्याला असा दिसून येतो आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये कुठलीही ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करू शकतो. आता आपण उबुंटू इन्स्टॉल करण्यासाठी लागणारे सॉफ्टवेअर डाउनलोड करू. त्याच्यासाठी पहिल्यांदा ubuntu.com या वेबसाईटवर जा आणि या ठिकाणी डाउनलोड नावाचे आपल्याला लिंक दिसते. या ठिकाणी तुम्ही क्लिक करा किंवा गेट उबुंटू या बटणावर क्लिक करा. तर या ठिकाणी आपल्याला उबुंटू डेस्कटॉप हे ऑप्शन दिसून येते. या ठिकाणी आपण क्लिक करू. तर येथे आपल्याला उबुंटूचे जे लेटेस्ट व्हर्जन आहे ते दिसून येते. LTS हे व्हर्जन म्हणजे लॉंग टर्म सपोर्टचे व्हर्जन असते आणि हे व्हर्जन
जास्त स्टेबल असते, तर हे व्हर्जन डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडच्या बटणावर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला एक नवीन पान दिसून येते. तर याच्या पानाच्या खालच्या बाजूला नॉट नाऊ टेक मी टू दी डाउनलोड असे लिहिलेले आहे, त्या लिंकवर क्लिक करा. असे केल्यानंतर आपल्याला डाउनलोडला सुरुवात करता येते. डाउनलोड्सच्या फोल्डरमध्ये जाऊन या ठिकाणी सेव्ह बटणावर क्लिक केल्यानंतर याच्या डाउनलोडला सुरुवात होईल. तरीही जवळजवळ 1.7 GB साईजची फाईल आहे. तुमच्या इंटरनेट कनेक्शनच्या स्पीडच्यानुसार याला कमी जास्त वेळ लागेल, कदाचित याला बरेचसे तास लागतील. तर सेव्ह बटणावर क्लिक केल्यानंतर याच्या डाउनलोडला सुरुवात होईल. तुम्हाला तुमच्या हार्डडिस्कवरील डाउनलोडच्या फोल्डरमध्ये उबुंटू डेस्कटॉप .iso ही फाईल दिसून येईल. जर तुम्हाला हव्या असलेल्या लिनक्सची ISO फाईल डाउनलोड केलेली असेल, तर तुम्ही ती ऑरेकल व्हर्च्युअल मशीन व्हर्च्युअल बॉक्स मॅनेजरमध्ये इन्स्टॉल करू शकता. मी माझ्या कॉम्प्युटरवर उबुंटू लिनक्स डाउनलोड केलेला आहे, तर तो मी आता ऑरेकलच्या व्हर्च्युअल बॉक्स मॅनेजरमध्ये इन्स्टॉल करणार आहे. व्हर्च्युअल बॉक्स मॅनेजर इन्स्टॉल केल्यानंतर त्याचा विंडो या ठिकाणी असा दिसून येतो. येथे न्यू या बटणावर मी क्लिक करतो. मी जो लिनक्सचा व्हर्जन इन्स्टॉल करीत आहे त्याचे नाव उबुंटू आहे, म्हणून त्याचे नाव मी या ठिकाणी लिहिलेले. आणि त्याच्यानंतर टाईप हा लिनक्स हा आपोआप निवडला जातो आणि व्हर्जन या ठिकाणी विचारलेले आहे. म्हणजे तुम्ही जर वेगवेगळ्या लिनक्सच्या व्हर्जनमधले कोणते व्हर्जन निवडले असेल तर ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर या ठिकाणी उबुंटू 64-bit हा पर्याय आपोआप निवडला गेला. आणि त्याच्यानंतर मी नेक्स्ट या बटणावर क्लिक करतो. या ठिकाणी मेमरी साईज आपल्याला विचारली जाते, तर आपण आता येथे काहीही बदल न करता नेक्स्ट या बटणावर क्लिक करू. त्याच्यानंतर हार्ड डिस्क या पर्यायाखाली आपल्याला डू नॉट ॲड ए व्हर्च्युअल डिस्क, क्रिएट ए व्हर्च्युअल डिस्क, यूज एक्झिस्टिंग व्हर्च्युअल डिस्क. तर या ठिकाणी देखील काहीही बदल न करता क्रिएट ए व्हर्च्युअल डिस्क नाऊ हा जो निवडलेला पर्याय आहे तो तसाच ठेवून आपण क्रिएट या बटणावर क्लिक करू. हार्ड डिस्क फाईल टाईप या ठिकाणी देखील आपण काहीही बदल न करता नेक्स्ट या बटणावर क्लिक करू. स्टोरेज ऑन फिजिकल हार्ड डिस्क या ठिकाणी डायनामिकली अलोकेटेड हा पर्याय निवडलेला आहे, तर तो पर्याय तसाच ठेवून आपण नेक्स्ट या बटणावर क्लिक करू. फाईल लोकेशन अँड साईज या ठिकाणी देखील आपण काहीही बदल न करता क्रिएट या बटणावर क्लिक करू. असे केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक मेनू तयार झालेला दिसून येतो. तर मी येथे उबुंटू लिनक्सचा मेनू बनवला गेला. जर तुम्ही दुसरा कुठला लिनक्सचा डिस्ट्रीब्युशन वापरला असेल तर त्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर बाय डिफॉल्ट हा पॉवर्ड ऑफ या स्टेटमध्ये असतो. तर आता आपण स्टार्ट या बटणावर क्लिक करू. सिलेक्ट स्टार्टअप डिस्क, तर या ठिकाणी आपल्याला लिनक्सचे जे इन्स्टॉलेशन फाईल आपण डाउनलोड केलेली आहे
ती ISO फाईल या प्रकारची आहे, तर ती फाईल आपल्याला या ठिकाणी निवडायची असते. तर येथे फोल्डरच्या आयकॉनवर क्लिक करू आणि त्याच्यानंतर आपली जी डाउनलोड केलेली ISO फाईल आहे ती सिलेक्ट करू आणि ओपन या बटणावर क्लिक करू. असे केल्यानंतर आपल्या डाउनलोड केलेल्या ISO फाईलचे नाव या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. एवढे झाल्यानंतर स्टार्ट या बटणावर क्लिक करू. आता यानंतर इन्स्टॉलेशनला सुरुवात होईल. इन्स्टॉलेशनच्या या विंडोमध्ये आपल्याला ट्राय उबुंटू आणि इन्स्टॉल उबुंटू असे दोन पर्याय दिसतात. तर आपल्याला उबुंटू इन्स्टॉल करायचा आहे, त्यामुळे आपण येथे इन्स्टॉल उबुंटू हा पर्याय निवडू. भाषेमध्ये बाय डिफॉल्ट इंग्लिश भाषा निवडलेली आहे, तर ती तशीच ठेवून आपण इन्स्टॉल उबुंटू या बटणावर क्लिक करू. या विंडोमध्ये आपल्याला प्रिपेरिंग टू इन्स्टॉल उबुंटू, डाउनलोड अपडेट्स व्हाईल इन्स्टॉलिंग उबुंटू, इन्स्टॉल थर्ड पार्टी सॉफ्टवेअर फॉर ग्राफिक्स अँड वायफाय हार्डवेअर, फ्लॅश, MP3 अँड अदर मीडिया. तर त्याच्यापैकी इन्स्टॉल थर्ड पार्टी सॉफ्टवेअर हा पर्याय मी निवडतो. इंटरनेटची स्पीड तुमची जर चांगली असेल तर डाउनलोड अपडेट्स व्हाईल इन्स्टॉलिंग हा पर्याय तुम्ही निवडू शकता. इंटरनेट जर स्लो असेल तर हे अपडेट्स तुम्ही इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर देखील करू शकता. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू या बटणावर आपण क्लिक करू. या विंडोमध्ये आपल्याला इन्स्टॉलेशन टाईप विचारलेले असते. दिस कॉम्प्युटर करंटली हॅज नो डिटेक्टेड ऑपरेटिंग सिस्टीम्स, वॉट वुड यू लाईक टू डू? तर आपण उबुंटूला व्हर्च्युअल मशीनमध्ये इन्स्टॉल करीत आहोत, त्यामुळे इन्स्टॉलेशनचा आपल्या कॉम्प्युटरच्या ऑपरेटिंग सिस्टीमवर काही परिणाम होणार नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये जो पहिल्यांदा निवडलेला पर्याय आहे इरेज डिस्क अँड इन्स्टॉल उबुंटू, या ठिकाणी आपल्याला एक वॉर्निंग दिसून येते. दिस विल डिलीट ऑल युअर प्रोग्राम्स, डॉक्युमेंट्स, फोटोज, म्युझिक अँड एनी अदर फाईल्स इन ऑल ऑपरेटिंग सिस्टीम्स. तर जर तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवर CD ड्राईव्हमध्ये लिनक्सचे इन्स्टॉलेशन डिस्क ठेवून इन्स्टॉलेशन जर करीत असाल तर त्यावेळी हा पर्याय जर निवडला तर विंडोजला इरेज करून त्या ठिकाणी उबुंटू इन्स्टॉल होते. पण आपण व्हर्च्युअल मशीनमध्ये इन्स्टॉलेशन करत असल्यामुळे आपल्याला एक व्हर्च्युअल हार्ड डिस्क मिळते आणि त्या व्हर्च्युअल हार्ड डिस्कमध्ये उबुंटूचे इन्स्टॉलेशन होत आहे, त्याच्यामुळे आपल्या विंडोवर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे हा आपण पर्याय तसाच ठेवू आणि इन्स्टॉल नाऊ या बटणावर क्लिक करू. राईट द चेंजेस टू डिस्क, या ठिकाणी आपण कंटिन्यू बटणावर क्लिक करू. व्हेअर आर यू, या ठिकाणी आपल्याला आपली लोकेशन विचारली जाते. तर या ठिकाणी भारत हा पर्याय निवडलेला आहे आणि येथे कोलकाता असे आपल्याला दिसून येते. तर ते तसेच ठेवून आपण कंटिन्यू या बटणावर क्लिक करू. कीबोर्ड लेआउट इंग्लिश US हा पर्याय निवडला गेला आहे, तर तो पर्याय तसाच ठेवून आपण या ठिकाणी आपल्याला बटणे दिसून येत नाहीत, त्यामुळे आपण या विंडोला एनलार्ज करू. असे केल्यानंतर याची दोन्ही बटणे आपल्याला व्यवस्थित पाहता येतात. आता या ठिकाणी आपण कंटिन्यू या बटणावर क्लिक करू. आता या स्क्रीनवर आपल्याला हू आर यू असे लिहिलेले दिसून येते. तर येथे आपल्याला एक यूजर तयार करायचा आहे, तर तुमचे नाव तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. यूजर नेम हा तुमच्या नावाने येथे बनवला जातो. तुम्हाला हवे असल्यास या ठिकाणी तुम्ही नावामध्ये बदल देखील करू शकता. चूज ए पासवर्ड, लॉग इन करण्यासाठी तुम्हाला एखादा पासवर्ड येथे एंटर करण्यासाठी सांगितले जाते. तर तुम्हाला हवा असलेला पासवर्ड या ठिकाणी टाईप करा आणि
त्याला कन्फर्म करण्यासाठी अजून एकदा टाईप करा. जर तुम्हाला प्रत्येक वेळी लॉग इन करताना पासवर्ड टाईप करणे हवे असेल तर रिक्वायर माय पासवर्ड टू लॉग इन हा पर्याय निवडलेला राहू द्या, किंवा लॉग इन ऑटोमॅटिकली हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वेळी पासवर्ड एंटर करण्याची आवश्यकता राहणार नाही, आणि त्याच्यानंतर कंटिन्यू या बटणावर क्लिक करा. आता या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला कॉपीइंग फाईल्स असे लिहिलेले दिसून येते, तर ह्या फाईल्स कॉपी होण्यासाठी बराचसा वेळ लागेल, तर याच्या पुढचा भाग मी फास्ट फॉरवर्ड करतो. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक अशी सूचना दिसून येईल, इन्स्टॉलेशन इज कम्प्लीट, यू नीड टू रिस्टार्ट द कम्प्युटर इन ऑर्डर टू यूज द न्यू इन्स्टॉलेशन, आणि रिस्टार्ट नाउ नावाचे आपल्याला येथे बटन दिसून येते, त्याच्यावर आपण क्लिक करू. या ठिकाणी उबुंटू स्टार्ट होत नाही आहे, त्यामुळे आपण फाईल आणि फाईल मेनूमधून क्लोज मेनू निवडू, आणि त्याच्यानंतर पॉवर ऑफ द मशीन हा पर्याय निवडू आणि ओके. आता येथून आपण परत स्टार्ट या एरोवर क्लिक करू. थोड्या वेळानंतर उबुंटू बूट झालेला आपल्याला दिसून येईल. तर अशा रीतीने आपण व्हर्च्युअल बॉक्समध्ये उबुंटू लिनक्स इन्स्टॉल करून त्याला वापरू शकतो.